देश भर में प्रजासत्ताक दिवस बड़े ही उत्साह और गर्व के साथ मनाया जा रहा है। इसी कड़ी में नवी मुंबई महानगर पालिका के कमिश्नर डॉक्टर कैलाश शिंदे ने पुलिस अधिकारियों और नागरिकों के साथ प्रजासत्ताक दिवस समारोह में भाग लिया। इस मौके पर उन्होंने भारत के विकास की यात्रा और लोकतंत्र की मजबूती पर अपने विचार रखे। उन्होंने कहा कि आज देश भर में नागरिकों को जो सुविधाएं मिल रही है, उसमें स्थानीय राजस्व संस्थाओं का अहम योगदान है। स्वच्छता, जल प्रबंधक और शहरी विकास जैसे क्षेत्रों में निरंतर प्रगति देखने को मिल रही है। उन्होंने सभी नागरिकों को प्रजासत्ताक दिवस की शुभकामनाएं भी दी। प्रजासत्ताक दिवस के अवसर पर नवी मुंबई महानगर पालिका में आयोजित समारोह के दौरान कमिश्नर डॉक्टर कैलाश शिंदे ने भारत के उज्जवल भविष्य की तस्वीर पेश की। उन्होंने कहा, संविधान और जनगणना के माध्यम से स्थानीय राजस्व संस्थाओं को जो अधिकार मिले हैं, उनके बल पर भारत हर क्षेत्र में आगे बढ़ रहा है। स्वच्छता हो या बुनियादी सुविधाएं, हर स्तर पर सुधार नजर आ रहा है। उन्होंने विश्वास जताया कि आने वाले समय में भारत सभी क्षेत्रों में और अधिक प्रगतिशील दिखाई देगा। कमिश्नर सिंधे ने बताया कि नवी मुंबई महानगर पालिका स्वच्छता के मामले में देश के टॉप 3 शहरों में आता है और स्वच्छता रैंकिंग में भी इसकी मजबूत पहचान बनी हुई है। वहीं जल प्रबंधक के क्षेत्र में मुंबई महानगर पालिका देश में 6ठे स्थान पर है। उन्होंने कहा कि यह उपलब्धियां अधिकारियों, कर्मचारियों और नागरिकों के सामूहिक प्रयासों का परिणाम है। आगे भी इसी तरह सभी के सहयोग से शहर और देश को विकास की नई ऊंचाइयों तक ले जाया जाएगा। कार्यक्रम के अंत में उन्होंने सभी देशवासियों को प्रजासत्ताक दिवस की हार्दिक शुभकामनाएं दी एवं एकजुट होकर आगे बढ़ने का आह्वान किया। सर्वप्रथम मी नवी मुंबईतील सर्व नागरिकांना 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो। आपण सर्व इथे आज उपस्थित आहात, आपले सर्व माध्यम प्रतिनिधी यांनाही माझ्या खूप खूप प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा आहे। आपल्याला सर्वांना ज्ञात आहे आणि आज आपण जर बघितलं असेल तर भारतीय राज्यघटनेचा अंमलबजावणी सुरू होऊन 77 वर्ष पूर्ण झाली आणि पुढे जाऊन ज्यावेळेस आपण स्वतंत्र, ज्यावेळेस आपण विकसित भारताचं स्वप्न पाहतोय 2047 साली, त्यावेळेस आपल्याला आजचे जे काही आपल्याला घटनेने दिलेले सर्व जे अधिकार आहेत, या अधिकारांचा विशेषतः जर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांना 73-74 घटना दुरुस्तीनंतर मिळालेले जे अधिकार आहेत, त्या अधिकारांचा वापर करून स्थानिक स्वराज्य संस्था सक्षमपणे नागरी सुविधा, मूलभूत सुविधा आणि स्थानिक प्रशासनामध्ये खूप मोलाची भूमिका ही बजावत आहेत। त्यांच्या खरं कार्याला आज आपल्याला खऱ्या अर्थाने या घटनेने खूप मोठा आपल्याला अधिकार हे स्थानिक स्वराज्य संस्थांना देण्यात आलेले आहेत। आज आपण बघितलं असेल स्वच्छतेची ज्यावेळेस जी आपली जी खरी मोहीम 2014 साली सुरू झाली आणि नवी मुंबई महानगरपालिका, नवी मुंबईतील सर्व नागरिक यांनी याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भाग घेतला आणि आज नवी मुंबई महानगरपालिका जे देशामधील 3 मुख्य शहरं आहेत त्याच्यामध्ये आणि सुपर स्वच्छता लीगमध्ये त्याचा समावेश झाला। यावर्षी आपल्या पाणी व्यवस्थापनाच्या जे व्यवस्थापन महानगरपालिका करते त्याच्यासाठी सुद्धा देशातला सर्वोत्तम पहिला पुरस्कार हा आपल्याला 6th 6वी जे राष्ट्रीय जल पुरस्कारामध्ये आपल्याला गेला आणि त्यावेळेस दोन्ही वेळेस राज्यात आपल्या देशाच्या राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते महानगरपालिकेचा सन्मान झाला। त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि त्याचबरोबर आज जर आपण बघितलं असेल तर स्वच्छता दूत जे आहेत ही सर्वात महत्त्वाची भूमिका आपल्याला बजावतात। त्या स्वच्छता दूतांचा विशेष सत्कार आणि योगदानाचं त्यांचं आपण त्यांना गौरवान्वित करण्याचं काम आज आपण केलं। मी सर्वांना खूप खूप प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो। आपलं प्रजासत्ताक दिन आपल्याला दिलेले घटनेने दिलेले अधिकार, आपले कर्तव्य यांचं आपण जरूरपणे आपल्या स्वरक्षणासाठी, त्याच्याचबरोबर वातावरणातील आपण आज जो बदल होतो त्याच्या संरक्षणासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करावं एवढीच अपेक्षा यावेळी व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा सर्व प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो। धन्यवाद।